आज आपण बघणार आहोत धाबा स्टाईल मसाला पापड कसा तयार करायचा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, चाट मसाला, मीठ आणि लाल तिखट, लिंबू आणि आपलं मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे उडीद पापड. पापड आपण भाजून घेऊया. हा तुम्ही तव्यावरती पण भाजू शकता किंवा डायरेक्ट फ्लेमवरती पण भाजू शकता. हा प्लेन होण्यासाठी थोडा वेळ एका प्लेटने आपण दाबूया. हा प्लेन झालेला आहे. एका बाउलमध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण 1 चमचा लिंबाचा रस घालू. हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण पापडावरती पसरून घेऊया. आता यावरती आपण थोडंसं मीठ, त्यानंतर थोडंसं लाल तिखट आणि त्यानंतर आपण यावरती चाट मसाला घालून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यावरती घालणार आहोत बारीक शेव. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.